नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हॉरर 90 मध्ये। आजची कथा आपल्या काही सबस्क्रायबरने पाठवली असता आपण त्यांच्या जुबानी सादर करत आहोत। तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण कथेला सुरुवात करूयात। सदर कथा कुठली काल्पनिक नसून एक सत्य आखोदेखी घटना आहे। मी एका कंपनीमध्ये काम करतो, त्यावेळेस आमच्या कंपनीकडून सहल जाणार होती। सहल जास्त लांब न जाता जवळच्या एका हिल स्टेशनवर जाणार होती, जिथे आम्ही एका रिसॉर्टमध्ये थांबणार होतो। सगळे कर्मचारी भरपूर उत्साहित होते, त्यात मीही। कामाव्यतिरिक्त थोडे फ्रेश होता येईल या विचाराने खुश होतो। सहलीचा दिवस उजळतो, सगळे कर्मचारी बसमध्ये आधीच येऊन बसले होते। मीच असा एकटा होतो जो कामाच्या ठिकाणी उशिरा यायचो आणि आता सहलीच्या दिवशी सुद्धा। असो, आमचा प्रवास सुरू झाला। आम्ही सर्वजण मजामस्ती करत सहलीचा आनंद घेत होतो। काही वेळानं आम्ही एका हिल स्टेशनवर पोहोचतो, ठरल्याप्रमाणे एका रिसॉर्टमध्ये उतरतो। त्या दिवशी आम्ही सर्वजण खूप खुश होतो, कारण वातावरणही थंड ठिकाणचे होते आणि मेन म्हणजे आज आम्हाला नेहमीप्रमाणे 9 ते 5 काम करण्याची गरजही नव्हती। रिसॉर्टच्या अलीकडे एक मोकळं मैदान होतं व त्याच्याच बाजूला एक तलाव देखील। आजूबाजू झाडे झुडपे, सगळीकडे शांतता पसरलेली, नजारा बघण्यालायक होता। आम्ही सर्वजण क्रिकेटचे भरपूर शौकीन होतो आणि त्यात मोकळे मैदान पाहता विचारता सोय नाही। आम्ही क्रिकेटचा सेटअप उभारला व क्रिकेट खेळू लागलो। काही अन्य कर्मचारी वातावरणाचा आनंद घेत परिसर फिरण्यास गेले होते। किमान त्यावेळी दुपारचे 2-3 वाजले असावे, पण वातावरण पाहता असं वाटत होते जसे संध्याकाळच झाली असावी। कदाचित तिथले वातावरण तसे असावे। आम्ही सर्वजण क्रिकेट खेळत होतो, त्यात बॅट्समॅनने सिक्स मारला व बॉल तलावाकिनारे जाऊन पडतो। त्या बाजूला मिस फिल्डिंग करत होतो, त्यामुळे बॉल मला शोधून आणायचा होता। मी तलावाच्या दिशेला जातो व इकडे तिकडे बॉल शोधू लागतो। तेवढंच माझ्या मागून कोणी पटकन जाण्याचं जाणवतं, पण मागे वळता कोणीच दिसत नाही। तसंच पुढे पाहता थोड्याच अंतरावर कोणी एक लहानसा मुलगा उभा असल्याचं दिसतो। कोण आहे तिकडे? मी त्याला आवाज देतो, पण तो काहीच न बोलता त्याच्या हातात बॉल असल्याचं दाखवतो व मला बॉल देण्यास हात पुढे करतो। मी एका क्षणासाठी थोडा घाबरलोच होतो की एवढ्या भयान जागेवर हा एवढूसा मुलगा काय करत आहे, पण क्षणातच विचार बदलतो आणि त्याच्या हातातला बॉल घेण्यास पुढे जातो। तो अगदी माझ्या पुढ्यात येऊन उभा होता। मी बॉल घेण्यास हात पुढे करतो तर तो माझ्या हातात बॉल देतो। त्याच्याकडे प्रेमाने हसत मी परत जाण्यास निघतो, तेवढ्यात तो मुलगा माझा हात धरतो। मागे वळून पाहता माझी सिट्टी बिट्टी गुल झाली होती, तोंडचे पाणी पळाले होते, हातपाय थंड झाले होते। मी थरथरायला लागलो होतो, कारण त्या मुलाचा चेहऱ्याचा रंगरूप बदलले होते। चेहरा पूर्णपणे पांढराफट झाला होता, चेहऱ्यावर उदास हावभाव व डोळ्यातून रक्ताचे अश्रू येऊ लागले होते। मी खूप घाबरलो होतो, कसं मस स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या मुलाने एवढं गच्च धरून ठेवले होते की सुटता सुटेना। एवढी ताकद त्याच्याकडे आली कुठून? तो मला तलावामध्ये खेचत नेत होता। मी स्वतःला सोडवू नव्हतो शकत, तो चक्क मला कमरे एवढ्या पाण्यामध्ये खेचत घेऊन गेला होता व तिथे डुबवण्याचा प्रयत्न करत होता। मी अक्षरशः पाण्यात डुबलोच होतो, तेवढ्यात मला बॉल आणायला उशीर झाला म्हणून एक कर्मचारी मला आवाज देत तिथे येतो। त्याचा आवाज ऐकता मी पाण्यातून वर येतो। अरे, तू बॉल शोधण्यासाठी आला होतास की पाण्यात पोहण्यासाठी? कर्मचारी मला हसत हसत विचारतो। त्या क्षणी मी भरपूर घाबरलो होतो। इकडे तिकडे बघता कोणीच नव्हते, तो मुलगा क्षणातच गायब झाला होता। मी एकही शब्द न बोलता स्वतःला सावरत तलावामधून बाहेर आलो व खेळ मध्येच सोडून रिसॉर्टमध्ये परतलो। दुसरा दिवस उजळतो, घरी परतण्याची वेळ झाली होती। सगळे कर्मचारी बसच्या ठिकाणी जमले होते, सगळेजण मजाक मस्ती करत होते। रिसॉर्टचा वॉचमॅन देखील त्यांची मजा बघत खुश होत होता। मीही तिथे शांत उभा होतो, तेवढ्यात एक जण मला विचारतो, काय रे, काय झालं तुला? कालपासून बघतोय तू शांत शांत दिसतोयस, कोणी भूतबीत बघितलंस काय? कर्मचारी हसत हसत माझी मजा घेत होता। साहेब, तलावाकडचे भूत पाहिले असणार, रिसॉर्टचा वॉचमॅन हसत बोलतो। तलावाकडचे भूत? एक लहान मुलगा? हो साहेब, एक लहान मुलगा। पण तुम्हाला कसे माहीत? वॉचमॅनला त्या मुलाबद्दल विचारता तो सांगतो की एक परिवार आला होता रिसॉर्टमध्ये, त्यांच्यासोबत एक 8-10 वर्षाचा मुलगा देखील होता। पण कुणास ठाऊक तो मुलगा तलावाकडे कधी गेला आणि नंतर समजले की तो पाण्यात पडून मृत्यू पावला आहे। त्यानंतर त्या तलावाकडे अनेक विचित्र घटना घडण्याचे ऐकून आले। वॉचमॅनचे बोलणे ऐकून मला समजले होते की मला कुठला भास नव्हता झाला, ती एक सत्य घटना होती व तो मुलगाही। तर मित्रांनो, आजची कथा बस एवढीच। जर कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा। कशी वाटली
ते कमेंट करून सांगा। आणि हो, सबस्क्राइब करायला विसरू नका। मी राहुल तुमचा इथेच निरोप घेतो। आपण भेटूयात एका पुढच्या कथेत। तोपर्यंत गुड बाय, टेक केअर।